नमस्कार, आदाब, सत श्री अकाल आणि येवकार तुमकां सगळ्यांक। आमी खुबशे फावटी अशे काय खिणां खातीर रावतात जे खीण आमच्या लायफान येवपाचे आसता किंवा येता आनी आमी खूब खूश जाता। तशेंच कांय खीण आतां म्हाज्या लायफान येवपाचे आसा अँड आयज आमचो खास गजालींचो कार्यक्रम तुमच्या खातीर आनी आमच्या वांगडा 5 खास मानेस्त आसा। येस, तांची वळख करून दिता। सगळ्यान पयलीं आमचे बरोबर आसा मराठी सिनेमा सृश्टींतली एक अशी कलाकार जांच्या डोळ्यांचेर म्हणजे सगळे आख्ख्या महाराष्ट्र फिदा म्हटल्यार जाता। तांची नजर इतले कितें सांगून वयता। आपल्या लास्ट फिल्मांतल्या रोलान म्हळ्यार शिरीन ह्या रोलांच्यान आख्ख्या महाराष्ट्राची मनां जिखली, तशेंच पुराय भारतभर ज्यांच्यांनी हें फिल्म पळयलां तांकां हांचो रोल खरेंच आवडला आसतलो। आमच्या वांगडा आसा आमची आयची एक गेस्ट सई तामणकर। नमस्ते। आमचे दुसरे गेस्ट आयचे आसा जांचे एक्टिंगे खातीर पुराय भारतभरान अशे जायते फिल्मां तांच्यांनी केली आनी आपली कला तातूंतल्यान दाखयली। तांचे एक्टिंग, तांचे मनीसपण, तांची वागपाची लोकां वांगडा वागपाची एक अदा, हे सगळें तांकां एका दुसऱ्या लेवलचेर व्हरून दवरता। येस, हांव उलयतां आमचे कोंकणी फिल्म सुद्दां तांच्यांनी केल्ले अँड खुबश्यो अश्यो मराठी फिल्मांय तांच्यांनी केल्ली आसा। तांकां नॅशनल अवॉर्ड फावो जाल्ले आसा फॉर हीज फिल्म इन तांची एक्टिंग। जोगवा ह्या फिल्मांच्यान तांच्यांनी एक्टिंग केल्ली। येस, आमच्या वांगडा आसा उपेंद्र लिंबे सर। सर नमस्कार। नमस्कार। आमचे तिसरे गेस्ट आयचे अँड कांय फिल्मां तांच्यांनी केली आनी ताजे उपरांत त्या फिल्मांच्यान एक वेगळें अस्तित्व तांच्यांनी आपलें निर्माण केलें। आयज जर तांचें नांव विसरत जाल्यार महाराष्ट्राचे जायते लोकांक खबर आसतले। ते आमचे गिरीश मोहिते सर। नमस्कार। आमचे आयचे चवथे गेस्ट आनी ह्या गोंयच्या भुमीचेर आतां आमी म्हटल्यार जाता की एक सिनेमाची म्हणजे एक फिल्म कल्चर डेवलप जाता आनी ते डेवलप करपा खातीर जायत्या जाणांचो हातभार आसता। पूण आतां सद्याक एक लिडींग प्रोड्युसर म्हणून आमच्या गोंयान सद्याक काम करता, ते म्हळ्यार मेघना काकुलो मॅम। हाय, नमस्कार मॅम। आनी आमचे गोंयचे एक बिजनसमॅन जांकां पुराय गोंय वळखता, तांचे पुराय गोंय तांचेर प्रेम करता, तेच आमचे मनोज काकुलो सर। सर नमस्कार। ॲक्च्युली मी काही स्टडी म्हणजे असं काही विचार केला नव्हता की कोणाला विचारणार प्रश्न, असं काही नाही। पण सध्या मॅडमला बघून म्हणजे मॅडमच्या डोळ्यांत एवढी जादू आहे की पुरा महाराष्ट्र नाही तसं नाही मॅम, पण सगळ्यात आधी तुम्हाला मी विचारणार आहे की मी कुठेतरी वाचलेलं की गुरुपौर्णिमा हे आता फिल्म रिलीज होणार आहे, आपण डबल रोल पण करणार आहेत। हे खरं आहे आणि काय कॅरेक्टर आहे तुमच्या फिल्ममध्ये? हे अगदी खरं आहे। गुरुपौर्णिमामध्ये मी पौर्णिमाचं कॅरेक्टर करते। पौर्णिमा आणि आकांक्षा अशी 2 कॅरेक्टर्स मी प्ले करते। त्यातली पौर्णिमा अतिशय हट्टी आहे, इगोइस्टिक आहे, ओव्हर ॲम्बिशियस आहे आणि कधी कधी ती आपण घेतलेल्या डिसिजन घेतल्यानंतर विचार करते, घ्यायच्या आधी विचार करत नाही। सो ही अशी हट्टी पौर्णिमा मी गुरुपौर्णिमामध्ये साकारली आणि आकांक्षा काय आहे ते तुम्हाला संध्याकाळी जेव्हा तुम्ही सिनेमा बघाल तेव्हा कळेल। ओके, पण गोव्यामध्ये आपण ह्याच्या आधी पण शूट केलं आहे, पण हा फिल्म जेव्हा शूट होत होता तेव्हाचे काही एक्सपिरियन्स किंवा कसं काय झालं शूटिंग गोव्यामध्ये त्याच्याबद्दल? गोव्यात मी ह्याच्या आधी शूट केलं तेव्हा आम्ही जर का 20 दिवस राहिलो असो तर त्यातले 10 दिवस आम्ही समुद्र बघितला। ही फिल्म करताना 19चे 19 दिवस आम्ही समुद्रही नाही बघितला। पण मला एक नवीन मासे इंट्रोड्यूस झाले, ते म्हणजे वेरली। आणि आमचे डिरेक्टर सरांचे ते खूप फेवरेट डिश आहे वेरली मासे। सो ते मासे खाऊन मला पण खूप मजा आली आणि नवीन लोकेशन्स खूप या सिनेमामध्ये आम्ही वापरलेली आहेत, जसं की LPK ला आजपर्यंत कोणी शूट नव्हतं केलं। वी वर द फर्स्ट वन्स टू गो अँड शूट देट। आणि भरपूरदा म्हणजे हिंदी सिनेमामध्ये पण बघत होतो की अशा टाईपचे लोकेशन्स आहेत ते 90s आणि 20sच्या दरम्यान आउट ऑफ इंडिया यूज करत होते आणि जात होते शूटिंग करण्यासाठी। आणि हा जेव्हा मी ट्रेलर आणि जे सॉंग्स बघत होतो तेव्हा एवढं सुंदर वाटत होतं की गोव्यात एवढं सुंदर लोकेशन्स अजूनपर्यंत गोव्यातल्या लोकांनी कधी बघितलं नसेल, पण खूप चांगलं शूट झाले तिकडे। त्याच्या व्यतिरिक्त आणि काय एक्सपिरियन्स? ऑल थँक्स टू मिस्टर मिसेस काकुलो की त्यांच्यामुळे आम्हाला LPK अवेलेबल झालं आणि वी कुड शूट देअर। आणि एवढं सुंदर आज ते गाणं सगळीकडे वाजतंय, सारखं लोकांना आवडतंय, आम्हाला खूप छान रिस्पॉन्स मिळतोय। ओव्हरऑल इट वॉज अ फॅन्टॅस्टिक एक्सपिरियन्स। मी आणि उपेंद्र एकत्र पहिल्यांदा काम करतोय आणि खूप मेमोरेबल आणि माझ्या करिअरसाठी अत्यंत इम्पॉर्टंट असा हा रोल आहे असं मी समजते। उपेंद्र सर,
तुमच्या कॅरेक्टरबद्दल म्हणजे तुम्ही वेगळ्या टाईपचे कॅरेक्टर्स भरपूर वेगळ्या टाईपचे आजपर्यंत हिंदीत पण बघायला गेले पेज 3मध्ये किंवा ट्रॅफिक सिग्नलमध्ये पण आणि हा एक रोमॅन्टिक फिल्म आहे म्हणजे आमच्या प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो की गुरुपौर्णिमा म्हटल्यावर तुम्हाला जे आम्ही साजरा करतात गुरुपौर्णिमा त्याच्याबद्दल काहीतरी वाटेल पण हा गुरुपौर्णिमा फिल्म त्याच्यावरती म्हणजे त्याच्याबद्दल काही नाही आहे आणि म्हणजे तो गुरुपौर्णिमा आपण साजरा करतात हा गुरुपौर्णिमा आपल्याला बघायला मिळणार आहे त्या गुरुपौर्णिमामध्ये आपण गुरुची वंदना करतो गुरुला आम्ही काहीतरी भेटवस्तू देतो पण ह्या गुरुपौर्णिमामध्ये गुरु आपल्याला एंटरटेन करणार आहे आणि तेच गुरु आमच्या बरोबर आहे सर तुमच्या कॅरेक्टरबद्दल काहीतरी सांगा हां जसं तू आता म्हणालास की गुरु शिष्य परंपरेवर अजिबात हा चित्रपट आधारित नाही त्या गुरुपौर्णिमेशी ह्या गुरुपौर्णिमेचा काही संबंध नाही मी गुरुचं कॅरेक्टर प्ले करतोय सई पौर्णिमाचं कॅरेक्टर प्ले करते आणि ह्या गुरु आणि पौर्णिमाची ही गोष्ट आहे गुरु आणि पौर्णिमाची एक डिफरंट काइंड ऑफ लव्ह स्टोरी असं आपण म्हणूया आणि माझ्या करिअरमध्ये जसं तू म्हणालास की माझा प्रयत्न राहिलेला आहे अत्यंत वेगवेगळ्या पद्धतीची कॅरेक्टर्स करायला मिळावीत असं प्रत्येक सेन्सिबल ॲक्टरला वाटत राहतं तसं मला पण वाटतं नेहमीच आणि मग माझ्या करिअरमधलं एक अत्यंत वेगळ्या पद्धतीचं कॅरेक्टर गुरुपौर्णिमेतल्या गुरुच्या निमित्ताने मला प्ले करायला मिळालं असं म्हणून आणि थोडी सिनियर ज्युनियर रिलेशनशिपवाली गोष्ट आहे काही वर्षांनी तो पौर्णिमापेक्षा मोठा आहे आणि स्वतःच्या कलेवर प्रेम करणारा थोडासा प्रॅक्टिकल रॅशनल आणि थोडासा एक मॅच्युअर्ड आणि त्या कुठल्याही कपलमध्ये तू जर मॅच्युअर्ड पार्टनरला जर एक हट्टी लवर मिळाली तर काय गडबड होते तर ती तशी थोडीशी गडबड याच्यामध्ये आहे आणि त्या प्रत्येक रिलेशनशिपमध्येच जे चढ उतार असतात तर ते गुरुपौर्णिमेच्या सहजीवनात एक्झॅक्टली काय काय लेवलवर तो सगळा प्रवास जातो असा सगळा तो प्रवास आहे कॉलेज लाईफमध्ये हे चित्रपट आहे म्हणजे सगळं काही कॉलेजच्या मुलांचं असं आहे पिक्चर की नाही तो कॉलेज म्हणजे हा त्याचा टार्गेट ऑडियन्स फक्त कॉलेज स्टुडंट्स आणि तसं नाही आहे पौर्णिमा कॉलेज स्टुडंट आहे गुरु हा पासआउट झालेला आहे आणि तिथनं फिल्म सुरू होते आणि मग त्याचा ग्राफ आणखीन खूप वेगवेगळ्या पातळींवर जातो त्याच्यासाठी प्रत्येक त्या थिएटरमध्ये जाऊन बघायला लागेल गुरुपौर्णिमा गिरीश सर आपण हल्लीच एक शॉर्ट फिल्म केली होती बैल नावात आणि त्यामध्ये शेतकऱ्यांचा जो प्रॉब्लेम असतो त्याच्यावरती एक शॉर्ट फिल्म होती आणि गुरुपौर्णिमा एकदम रोमॅन्टिक फिल्म आहे ह्याच्या आधी तुम्ही भारतीय ही एक फिल्म केली होती तुमच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर काही ॲक्टर्सना सांभाळून घेऊन सीन डेव्हलप करून कसं तऱ्हेने चांगल्या तऱ्हेने करता येतं ह्याच्याबद्दल आपण भरपूर फेमस आहात सो हा फिल्म करताना तुमचा एक्सपिरियन्स कसा काय होता नाही मला बेसिकली म्हणजे बैल म्हणा भारतीय म्हणा मला एकतर वेगवेगळ्या जॉनरची फिल्म करायला आवडतात म्हणजे एकच स्टाईलची फिल्म नाही करायला आवडत मला जे स्क्रिप्ट आवडतं ते मी करतो मग ते कॉमेडी असू दे सिरियस असू दे काही असू दे आणि ह्या फिल्ममध्ये बेसिकली जेव्हा गोष्ट माझ्याकडे आली तेव्हा गोष्ट त्याचा कंटेंट खूप इंटरेस्टिंग होता की अशा कंटेंटवरती फिल्म आत्तापर्यंत म्हणजे अशा स्टाईलनी आलेली नव्हती ज्या स्टाईलचं त्या स्क्रिप्टचं नरेशन होतं म्हणजे त्याची स्टोरी टेलिंग खूप वेगळ्या पद्धतीत आहे आणि एक अशा एज डिफरन्स पण जो आहे तो करेक्ट त्या कंटेंटला पोषक होता आणि म्हणून उपेंद्र लिमये आणि सई ताम्हणकर ह्यांना कास्ट करून गुरुपौर्णिमा हा सिनेमा झाला आहे एक्सपिरियन्स म्हणशील तर खूप चांगला एक्सपिरियन्स होता म्हणजे तुझं करिअर किंवा आपलं प्रोफेशनल लाईफ आणि पर्सनल लाईफ हे कसं बॅलन्स करावं किंवा बॅलन्स जर थोडासा इम्बॅलन्स झालं तर कसा प्रॉब्लेम होऊ शकतो लाईफमध्ये हे बरंच काही त्यातून कळलं मलाही कळलं आणि इतरांनाही कळेल कदाचित गोव्यात आपली पहिली फिल्म शूट केली हो मग शूटिंग पहिल्यांदा केलं मी गोव्यात याआधी फिरायला बऱ्याच वेळा आलो गोव्यामध्ये जास्त लोक फिरायला येतात आणि त्यातून एक गोष्ट बरी होऊ शकते म्हणजे फिरायला जाताना काही लोकेशन्स आपल्याला बघायला मिळतात गोव्यामध्ये भरपूर मॅम म्हणजे एक गोष्ट जी भरपूर इम्पॉर्टंट आसा ती म्हळ्यार खंयच्याय फिल्म करतलो जाल्यार सगळ्यात पयली मेन जाका पिलर आमी म्हणटात ते म्हळ्यार प्रोड्युसर्स ना जाल्यार फुडले फिल्म वचप आनी फुडें फिल्मा खातीर खूब बंधनां येवपाक शकता कमी प्रोडक्शन सुद्दां जालें बट गोंयान अजून पर्यंत अशे हाय बजेटची फिल्मां जावंक नाशिल्ली किंवा प्रोड्यूस करूंक नाशिल्ली तुमी एज अ लिडींग प्रोड्युसर सद्याक ह्या इंडस्ट्रीन आयल्या कितें कारण आशिल्लें की एंटरटेनमेंट फिल्म किंवा फिल्म इंडस्ट्रीन प्रोड्युसर म्हणून येवपाचे फाटल्यान प्रोड्युसर म्हणून येवपाचें म्हणजे म्हजें सदांच वेगळ्यो वेगळ्यो गोश्टी करपाक आवडटा
म्हणजे ताका एकूच केलें की थोड्या तेंपान दुसरें कितें नवीन करचें एज यू नो आमी मॉन्स चालू करतात ते पयलेच आमीच चालू केल्ले हाय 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 सो ताका सदांच तश्योच वेगळ्यो वेगळ्यो गोश्टी करपाक आवडटा सो वी थॉट वील गो अहेड विथ दॅट प्रोजेक्ट करुया म्हणून वाय नॉट सर वेगळ्यो वेगळ्यो गोश्टी करतना खुबशे आमचेर बंधनाय आसता की बाबा ह्यो गोश्टी करतना आमकां फाटीं फुडें पळोवचें पडटा पूण फिल्म लायनीन जेन्ना आमी म्हणटा गोंयांत तरी अशें एक मार्केट आसा की फिल्माक जेन्ना प्रोड्यूस करता कोंकणी फिल्मां जेन्ना आमी म्हणटा तेन्ना तांकां थिएटरान चलना किंवा खुबशे फावटी फिल्मां आपडटा आमी म्हणटा अश्यो गोश्टी जाता सो हे फिल्म करतना कांय रिस्क तुमकां घेवचे पडले किंवा कितें आशिल्लें रिस्क म्हणटा ती खंयच्याय बिझनेसान आसताच आणि फॉर अ प्रोड्युसर ऑनेस्टली सांगपाचें म्हणजे इट इज अ रिस्क दॅट एवरी प्रोड्युसर टेक्स इन एवरी फिल्म खंयच्याय करता आसतना ते मराठी आसूं किंवा कोंकणी आसूं तुम्ही बरोबर म्हणल्या त्या प्रमाणे कोंकणी मार्केट इज व्हेरी लिमिटेड सो जेन्ना पळय म्हजे कडेन आमचो एक्झिक्युटीव प्रोड्युसर परेश नायक हे स्क्रिप्ट घेवन आयलो ही स्टोरी घेवन आयलो दॅट टायम हांवें उलयलो ताचे कडेन की वॉट इज द स्कोप म्हणजे मार्केट कितें हें तें आनी मराठी म्हणलें म्हणटकूच एंटायर महाराष्ट्रा कवर जाता तुका मच बिगर ऑडियन्स आनी प्लस गोंयाय आसा गोंया जरी ल्हान मार्केट जालें तरी मराठी लोकांक कळटा आनी जेन्ना गिरीश आनी ही एग्रीड की आय वील डू द फिल्म ताजेर म्हज्या कोतान पयलो टीक मार्क जालो ओके आनी ताज्या मागीर पळय जेन्ना विथ हीज हेल्प आमी जेन्ना सईक आनी पेंगरा कडेन पळय गेले तांकां स्टोरी सांगतकूच दे ऑल्सो एक्सेप्टेड आय थिंक ऑल द बॉक्सीस आर टिक फॉर द सक्सेस सो प्रोड्युसराचे रिस्क फॅक्टर जर म्हणत जाल्यार पयलीं जो पळय प्रॉडक्ट आतां पर्यंत जाला जो हांवें पळयला जे लोक आतां पळयतले ते म्हाका दिसता सगळीं बॉक्सां टीक जाल्या बाकीचे सगळे लोकांचेर आसा क्या बात आहे म्हणजे एक वेल बिझनेसमॅनूच इतल्यो बऱ्यो गोश्टी सांगू शकता गिरीश सर उपेंद्र सरांना आणि सई मॅडमला कास्ट करण्यामागचं रिझन काय होतं म्हणजे फिल्मचं डिमांड तसं होतं स्क्रिप्ट डिमांड म्हणजे तुम्ही स्क्रिप्ट सोडून जर तुम्ही स्क्रिप्टच्या बाहेरचा विचार केलात तर मग ती गणितं चुकू शकतात म्हणजे जो मग कितीही चांगला ॲक्टर असला तरी जर स्क्रिप्ट जर डिमांड करते की इकडे उपेंद्र लिमयच हवं तर उपेंद्र लिमयच हवं तर तिकडे मी सगळ्यात आधी उपेंद्र लिमयलाच अप्रोच करीन आणि त्याला कन्व्हिन्स करीन की तू कर हा सिनेमा जर सई हवी तर मी सईला कन्व्हिन्स करीन की तू हा सिनेमा कर कारण की जर तुम्ही नाही केलं तर मला ओके दुसरं कोणतरी घेऊन करावं लागेल पण ते 100% नाही होणार आणि मग सगळ्यांनाच एक 100% फिल्म हवी असते म्हणजे 100% एक रिझल्ट द्यायचा प्रत्येकजण प्रयत्न करत असतो आणि जेव्हा ॲक्टर्सना पण आपण जेव्हा एखादी गोष्ट नरेट करतो तेव्हा तेही बघतात की नाही ॲक्च्युली मला हा सुटेबल आहे का रोल कारण मला नाही वाटत की त्यांनी नुसतंच मी म्हणतोय म्हणून किंवा स्क्रिप्ट छान आहे म्हणून केलं पण त्यांनी पण तो विचार केला असेल की मला हा रोल खरंच माझ्यासाठी आहे का आणि अशाच सगळ्या गोष्टी किंवा अशाच विचारांनी बेसिकली कास्टिंग केलं जातं आणि परत आम्ही खूप चांगले मित्रही आहोत उपेंद्र आणि आम्ही बऱ्याच वर्षानंतर काम करतोय म्हणजे मी पहिली माझी जी मालिका होती समांतर नावाची ETVवर त्यात उपेंद्र आणि माझी चांगलं ट्युनिंग झालं होतं आणि त्याच्यानंतर मी बरेच प्रोजेक्ट्स केले पण मला कधी असं उपेंद्र त्या स्क्रिप्टमध्ये नाही दिसला पण ह्या स्क्रिप्टमध्ये मला उपेंद्र दिसला आणि म्हणून कास्ट केलं मग सईच्या बाबतीत पण तेच आहे म्हणजे आम्ही एक मालिका गोजीरवाण्या घरात करतो त्यात सई आणि आम्ही एकत्र असोसिएट झालो होतो तेव्हापासून आमचं चांगलं ट्युनिंग आहे त्यात 1-2 प्रोजेक्ट केले जिथे सईची गरज होती तिकडे सईला मी ऑलवेज विचारलं तसं गुरुपौर्णिमाच्या बाबतीत झालं की डबल रोल आहे त्या पौर्णिमा आणि आकांक्षाचा तर कोण करेल तर सई तामणकर आणि म्हणून सई तामणकर आहे गुरुपौर्णिमामध्ये सर जेव्हा पहिल्यांदा आपल्याला स्क्रिप्ट नरेट केली तेव्हा काय वाटलं होतं तुम्हाला की हा रोल कसा काय आणि काय करावं असं वाटलं ह्या रोलमध्ये एक्स्ट्रा तुम्हाला प्रत्येक ॲक्टरला असं वाटत असतं की काहीतरी वेगळं करायला मिळावं म्हणजे कसं आहे ना की ॲक्टर म्हणून आता एक ठराविक माझ्या एक एवढ्या पट्ट्यातच मी खेळतोय तर त्याच्यातच खेळण्यात काही मतलब नाही सगळे फटके मला मारता आले पाहिजे माझ्या भात्यामध्ये ते सगळे बाण पाहिजे असं एक ॲक्टर म्हणून वाटत असतं आणि तो एक अभ्यासक्रम ॲक्टर म्हणून पूर्ण करायला आवडतो आणि जसा गिरीश म्हणाला